हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अनुराग देशपांडे यांचा आहे. माझे बालपण ग्रामीण भागात गेले. त्या भागात श्रद्धेपेक्षा अंधश्रद्धा आणि बघण्यापेक्षा ऐकण्याला खूप जास्त महत्त्व आहे. गावात बाजूच्या परिसरात सगळ्या चांगल्या वाईट जागा आम्हाला लहानपणापासून माहीत आहेत. आमच्या गावात एक जुना वाडा आहे, 350 ते 400 वर्षांपूर्वीचा. त्यात आम्ही सगळे राहतो. 2003-2004 सालची गोष्ट आहे. घरचे सगळे अचानक कोणीतरी नातेवाईक वारल्यामुळे बाहेर गावी गेले होते आणि हे मी घरी आल्यावर मला समजले. रात्रभर आपण वाड्यात एकटे. मला भीती वाटण्याचं कारण काहीच नव्हतं, कारण घर माझंच आहे. टीव्ही बघता बघता मला झोप यायला लागली. रात्रीचे 11:30 झाले होते. दिवे बंद करून मी पलंगावर भिंतीला टेकून बसलो होतो. डोळा लागला तेव्हा किती वाजले होते कोणास ठाऊक. मागच्या खोल्यांमध्ये काहीतरी वाजतंय याची चाहूल लागल्याने मला जाग आली. मला ऍक्च्युली कधीच भीती वाटत नाही, कारण घर माझं आहे आणि मी त्यात 30 वर्षांपासून राहतो. काहीतरी अननोन एंटिटी तिथे राहतीये, पण आम्हाला कोणाला त्याचा त्रास कधीही झाला नाही. कोणाचा तरी चालण्याचा, भिंतीवर काठ्या मारण्याचा आवाज येऊ लागला. मनात शंकेची पाल चुकचुकली. पलंगावरून उठून मी मागच्या खोल्यांकडे गेलो. वापरात नसलेल्या त्या खोल्यांमधून एक वेगळीच थंडी आहे. भर उन्हाळ्यात सुद्धा प्रचंड थंडावा, पण नको असलेला. किचन ओलांडून आमची रेडिओची खोली आणि त्यानंतर त्या दोन बंद खोल्या. मी धीर एकटवून पुढे जाऊ लागलो. जाता जाता घड्याळात पाहिले, 2:30 वाजले होते. रेडिओच्या खोलीतून बंद खोलीकडे जात असताना मला जाणवले की त्या बंद खोलीत कोणीतरी होतं. तरी भास असावा म्हणून मी पुढे सरकू लागलो. हाकेच्या अंतरावर असलेल्या चुलत भावाला हाक मारावी असं मला वाटलं नाही. रेडिओच्या खोलीतली ट्यूबलाईट मी लावली, पण ती लुकलुकायला लागली, पूर्ण सुरू झालीच नाही. आतून कोणीतरी माणूस चालत असल्याचा भास मला झाला. त्याच्या पायात जुना काळच्या बेड्या असाव्यात, कारण मातीत त्या वाजत होत्या. आणि हातात एक जुनी काठी पण असावी, कारण त्यातून घुंगरू पण वाजत असल्याचे मला जाणवले. खूप धीराने मी दरवाजाला हात लावला आणि थोडासा दरवाजा आत लोटला. तसा आवाज अचानक बंद झाला. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मला असा भास झाला की आतला तो माणूस दरवाजाकडे बघतोय आणि मी आत यायची वाट पाहतोय. मी फक्त दरवाजाला हात लावला, उघडला मात्र नाही. साधारण 2 मिनिटं मी श्वास रोखून उभा राहिलो. दोन्ही बाजूने काहीच हालचाल नव्हती. मी थोडासा दरवाजा हलवला तशी ती व्यक्ती मागे वळते असे मला जाणवू लागले. खोलीतून अचानक थंड वारे बाहेर येऊ लागले आणि हळूहळू ते वेग धरू लागले. आता मात्र माझा धीर संपू लागला होता. दरवाजाची जुनी कडी लावून मी थोडासा दम एकटवून विचारले, कोण आहे? काहीच उत्तर आले नाही. आत कोणीच नाहीये याची खात्री मला पटली. चोर असणे शक्य नाही, कारण आत यायला एकच दार आणि तिन्ही बाजूनी मातीच्या प्रचंड मोठ्या भिंती. मी पुन्हा विचारले, कोण आहे? जाऊन झोपा, मी आहे. एवढा भारदस्त दमदार आवाज मी कधीच ऐकला नव्हता. मला प्रचंड घाम फुटला आणि मी कसा तरी दरवाजा बंद करून मागे सरकलो. कोण होतं, कोण आहे
हे विचारायच्या भानगडीत मी गेलोच नाही. मला घराबाहेर निघायचे होते, पण चार खोल्या पार करून त्या खोल्यांना पाठ दाखवून मी मागच्या मागे पळत सुटलो. ट्यूबलाईट लुकलुकतच होती. 5 मिनिटात मी वाड्याच्या दरवाजापाशी पोहोचलो आणि मला थोडं हायसं वाटलं. मी चुलत भावाला उठवण्याचा प्रयत्न करणार होतो, पण भीतीपोटी आवाज निघत नव्हता. बाहेरच्या खोलीत येऊन मी तांब्यावर पाणी प्यायलो. घरातले सगळे दिवे लावले. आता साधारण 3 वाजत आले होते. ग्रामीण भाग असल्यामुळे लोक पहाटे उठतात. घराचे मेन गेट उघडे ठेवले होते. मला एका गोष्टीची खात्री 100% पटली होती की तो चोर नव्हता, आणि जो कोणी होता तो त्रासदायक तर अजिबात नव्हता. चादर पांघरून मी खिडकीत रात्रभर बसून राहिलो. कधी झोप लागली कळलेच नाही. सकाळी दूधवाल्याने आरोळी मारली, मला जाग आली. पाटील आले होते, सकाळ झाली होती. तडक उठून मी बाहेर आलो. दूध घेऊन मी पुन्हा किचनमध्ये आलो. चहाचा कप हातात घेऊन मी त्या 2 खोल्यांच्या दरवाजाकडे गेलो. सहज बाहेर उभा राहिलो. मला भीती वाटत नव्हती, कारण मी काल विसरलो होतो. प्रत्येक जुन्या घराला, वाड्यांना एक वास्तुपुरुष असतो जो आपले रक्षण करत असतो. हा तोच असावा, कारण रात्रभर त्याने माझे रक्षणच केले होते. आजही कदाचित करत असेल. आता मी शहरात आहे, पण वाड्यात असणारी ती अननोन एंटिटी आजही त्या वाड्यात रक्षण करत आहे. जुन्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे एखादी आत्मा, पिढीजात इमानदार चाकर, नेहमी आपल्या सोबत असतो. तुमचा विश्वास नसेल कदाचित, अचानक रात्री कोणीतरी वाड्याच्या अंगणात, गच्चीवर, दुसऱ्या खोल्यांत कोणीतरी फिरते असा भास होतो आपल्याला. तो भास नसतो, तो एक प्रयत्न असतो मी आहे हे सांगण्याचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.